तर मित्रांनो, इकडे आता होणारे मस्तपैकी शेकवले जात आहेत. आणि हे बघा, मी एक एक असं उचलून देत आहे आणि इकडे शेकवत आहेत. बस बस, सध्या 2 बस. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आमचा पिलो आलेला आहे, हा बघा. तर आज आम्ही नाश्त्याला बनवतोय काहीतरी वेगळंच, आम्हालाच माहिती नाही काय नाव द्यायचं. आम्ही बनवतोय ब्रेड, मका, गाजर, टॅमॅटो टाकून ब्रेडमध्ये मस्त मिक्स करून खाणार होता नाश्ता. पंखा लावा. तर इकडे मके जरा उकडून घेतलेले आहेत मस्तपैकी, मका आणि गाजर. टॅमॅटो पण आलेला आहे, बटर येणार आहे नंतर, बटर पण लावायचं आहे छान प्रकारे. आणि मग नंतर खायचं आपल्याला. बघू कसं बनते रेसिपी, असं काय नाही, नॉर्मल बघू आपण काय काय आहे काय काय नाही. ठीक आहे मित्रांनो, मका, टॅमॅटो, गाजर हा हा. आणि इकडे घेतले मस्तपैकी ब्रेड, आणि इकडे बटर, आणि इकडे चीज, आणि थोडेसे शेजवान काय येते, शेजवान सॉस मिक्स थोडस स्पायसी तिखट साठी आपण बनवतोय. आणि तो सोबत आमच्या शिव पण मदत करतोय आम्हाला. व्हेरी गुड, पण आता इकडे मिक्स होते मस्तपैकी एकदम. आणि आता मी चीज टाकतो तिथून, ओके. आणि नंतर परत दाखवतो चीज डाल रहा है. इधर इधर मेरे पास, इकडे इकडे कॅमेरा हात ठेवलाय पिल्ल्या, कॅमेरा हात. हा बस, दाखव इकडं. भाई आपण आता चीज टाकते भाई. बाय बाय बाय. दिसतोय मी. चीज एकदम कडक आहे गाईज, चीज एकदम कडक आहे, फ्रीज मधून काढलेलं आहे. ओके, फोटो बिटो काढतो काय तू. आता ह्याच्यामध्ये चीज आली, आणि आता मस्तपैकी मिक्स करून बघूया आपण पुरतंय का, नाही तर अजून टाकूया. एकदम छान प्रकारे एकजीव करून घ्यायचंय. मला वाटतं अजून लागेल आपल्याला, कारण की ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झालेली आहे. तर अजून एक आपण पिसूया, ओके. आणि भरताना पिसूया ब्रेड मध्ये. याच्यामध्ये चीज आलंय मस्तपैकी, एकदम मस्त सगळं मिश्रण झालेलं आहे. आणि इथे आम्ही आता लावतोय याच्या ब्रेडवर. चला ठेवा. आणि आता आलेले ब्रेडवर थोडं थोडंसं लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता सगळ्या ब्रेडवर लावून घेणार आहे आम्ही, आणि नंतर शेकवणार आहे, नंतर खाणार आहे. ओके ना पिलो. तर बघू कसं लागतंय. फर्स्ट टाइम आम्ही बनवतोय ब्रेड, मका, टॅमॅटो, गाजर सँडविच सगळं एकसाथ. बस एवढं बस बाहेर पडत. छान प्रकारे लावून घेतलं, सगळीकडे लावून घेऊया, शेकवताना भेटूया. चलो गाईज, इकडे शिव आमचा खेळतोय बघा, छान प्रकारे खेळतोय शांत. तर मित्रांनो, इकडे आता होणारे मस्तपैकी शेकवले जात आहेत. आणि हे बघा, मी एक एक असं उचलून देत आहे, आणि इकडे शेकवत आहेत. बस बस, सध्या 2 बस. हे कोणता स्टाईल आहे बाय. बस बस, ब्रेड खाली जायचं. वरून आलेलं आहे मस्त की बट. हा, तर आता हे शिकून घेऊया, आणि नंतर मग खाताना बघूया आपण कसे झालेत व्यवस्थित की नाही. ओके. माझं पिलू आहे ना, आमचा पिलू मस्त हे बघ खाली आहेत डबे, डबे खाली आहेत. माझा टिफिन भरतो, टिफिन बॅग मध्ये बघा, दररोज भरतो. आज मी तुम्हाला दाखवतोय बघा कसा भरतोय बघा तुम्ही. अच्छा, टिफिन आहे बघा, अशा प्रकारे टिफिन भरतोय. पिलू कोणाचा भरतोय? तुझ्या भरतोय. चल माझ्या आहे शाळा व्यवस्थित. आणि आहे का बनाना? विचार. नाही नको नको, ग्रेप्स द्यायचे, ग्रेप्स. हा, ग्रेप्स धुवून द्यायचे. ओके, हा देते. ए असं नाही, हे चिटिंग. पहिला माझा डब्बा, हे माझा डब्बा, हे माझा पहिला डब्बा, पहिला माझा डब्बा नाही यार. बघा टिफिन भरून ठेवले 2. आता तो ग्रेप्स भरणार, ग्रेप्स ना पिलू. इकडं ग्रेप्स भरले जातात हे बघा.
नीट यार, नीट हे काय यार, नीट नीट, हा खाली नाही पाडायचं. हा ते खाली काय करतोय पिल्लू? पिल्लू काय करतोय? पिल्लू हे बोल ना हे. नाही मेला देणारच नाही मी ते. त्याच्यात नको नको ते धुवायला टाक खाली पडलेलं. काय करतोय सांग? सांग ना ये चंपिऊ, सांग ना ये, सांग ना, सांग ना. काय करतोय सांग पहिले. त्याच्यात घे तुला, बस बंद कर. चल आता मला पाहिजे. हे बघ सगळं काढलं ना मम्मी, काय काय करणार? हा बघा असं करतो, हा त्याला दुसरी देस. चिटिंग करतो, हा बघा. ती मामाला दे, तुला दुसरी देते. जाऊ दे, चला शिवशी नाही बोलायचं आपण. ओके बाय, चला व्हिडिओ बंद. तर मित्रांनो फायनली तयार झालेले आहेत. तू ब्रेड काढला होता खायला. ब्रेड, मका, टोमॅटो, गाजर सांगू, शेजवान चटणी आणि हे थांबा गाईस, मला तुम्हाला कॅमेरा नाही पकडता येत आहे. बघा मस्त आहे. ह्याचा ट्रॅव्हल नुसतं इथंच. हा कोणाचा ट्रॅव्हल आहे रे? कोणाचा आहे हा? काढून ठेवतात तर छान झाले. ते तुम्ही पण ट्राय करा. आता खाऊया. ऑफिसला छान झाले, छान. कसे झालेत मम्मी? मस्त. नक्की तू नक्की सांग कसे झालेत? खाऊ दे आधी पूर्ण. हे काय पूर्ण नाही यार, 2 चाव खाल्लं तरी माणसाला समजतं. बोला, छान झालं का? बोल बोल. छान झाले. हा मान नाही आलं. हा हे पिलू कसं आलंय? याचं काय नाही. मित्रांनो डायरेक्ट सकाळच्या रेसिपी नंतर संध्याकाळी काम होतं, बाहेर गेलो आणि ज्यूस मेंडेटरी. रात्री लेट घरी आल्यावर ज्यूस घेऊन येणार ना. तर ज्यूस पिऊया आज, पण ज्यूसाचा इन्फॉर्म करूया. काय नाही, थोडीशीच रेसिपी झाली. तर कशी वाटली रेसिपी ट्राय करा तुम्ही पण, खा मस्त आहे. सकाळी नाश्त्याला एकदम हलका फुलका. तर भेटूया आपण उद्या. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. काळजी घ्या. शुभ रात्री. हे बघा, हा आवाज काढते आज, बोलत नाही तर त्याच्याने आवाज काढते. फ्रुटी पिते. पिल्लू बघल मला कुठं ठेवलंय स्लाइस. झालं, संपलं.